Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. गोंयांत शेकड्यांनी कोटी मोडून जुवारीच्या पुलाचे काम सध्या चल्ला. वो पूल बांदता दिलीप बिल्डकॉन. मात गोंया लागसार मुंबई गोवा हायवेर कणकवली शारांत दिलीप बिल्डकॉनाच्या नावान बोवाळ पडला. कांय दिसा फाटीं कन्स्ट्रक्शन चालू आशिल्ल्या ह्याच फ्लायओव्हराची बुन्यादी वणत कोसळिल्ली. शुक्रारा फ्लायओव्हरूच कोसळ्ळो. सातत्याने हे असे प्रकार घडत आहेत. दिलीप बिल्डकॉनचे पूर्ण काम बोगस आहे. मागच्या वेळी बॉक्सवेलची भिंत कोसळली त्यावेळी पण असंच झालं. पूर्ण पोलीस प्रोटेक्शन ते मागतात आणि काम चालू करतात. सर्वसामान्य जनतेचा विचार केला जात नाही आणि भविष्यात यांचं काम पूर्ण झाल्यानंतर जर हायवेचे कॉन्ट्रॅक्टर जर पळाले तर जबाबदारी कोणाची? गुन्हे कोणावर दाखल करायचे? जीवितहानी झाली तर आम्ही काय करायचं? कणकवली शहरातील जनतेने या कॉन्ट्रॅक्टर पैसे घेऊन आपल्या गावी जाणार आणि कणकवली शहरातील जनतेने वारंवार का सोसायचं आहे? प्रशासनाकडनं म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या नॅशनल हायवे डिव्हिजनकडनं किंवा कॉन्ट्रॅक्टरकडनं किंवा त्यांच्यावरती नेमलेल्या एजन्सी आणि इंडिपेंडंट इंजिनियर या चौघांनी याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे संपूर्णपणे या रस्त्याची आणि या राष्ट्रीय महामार्गाची 500 कोटी रुपये खर्चाच्या या राष्ट्रीय महामार्गाची पूर्ण धुळदाण झालेली आहे. म्हणूनच ह्याच्यात संपूर्ण खारेपाटण ते झाडापर्यंत सह्यांची मोहीम राबवण्यासाठी आम्ही हा एक कार्यक्रम उठवलेला आहे आणि त्याचा भयंकर प्रतिसाद हायवेवाल्याच्या जनतेने दिलेला आहे आणि आत्तापर्यंत 1300 सह्या झालेल्या आहेत आणि ही सह्याची मोहीम राबवून जवळजवळ 5000 ते 6000 सह्या घेऊन आम्ही ते सह्या घेऊन कोर्टामध्ये हिची याचिका दाखल करून दाद मागणार आहोत. आणि सुदैवाने हा रोड बंद होता म्हणून काही पुढचं वाचलेलं आहे, परंतु हा पूर्ण अशा पद्धतीचा निष्काळजीपणा चालणार नाही. हा पूर्ण गडर खाली उतरवायला आम्ही सांगितलेलं आहे. याच्यानंतर क्वालिटी कंट्रोल जोपर्यंत येत नाही, संपूर्ण ब्रिजचं ऑडिटिंग जोपर्यंत होत नाही, क्वालिटी ऑडिटिंग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अजिबात काम चालू करायचं नाही, अशा पद्धतीच्या सूचना त्याला दिलेल्या आहेत आणि तशा पद्धतीचे लेखी आदेश पुन्हा आजच्या आज आमच्या NHAI डिपार्टमेंटकडून ठेकेदाराला दिले जातील. प्रशासनाच्या आशीर्वादामुळेच त्या कॉन्ट्रॅक्टरची मस्ती आणि माद वाढलाय असा माझा थेट आरोप आहे. म्हणून ह्याबद्दल योग्य कारवाई होईपर्यंत फ्लायओव्हर कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही चालू करून देणार नाही. स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय चालू करून देणार नाही अशी आमची ठाम भूमिका आहे.